फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दिवाळीसाठी स्पेशल असे रवा लाडू कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये मी पाव कप तूप घेतलेला आहे. त्यामध्ये 3 वाट्या बारीक रवा टाकून घेणार आहोत. रवा छान आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर आपण हा रवा छान असा भाजून घेणार आहोत. जोपर्यंत आपले रवा लाडू तयार होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. रवा आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो खमंग असा भाजला जातो. रवा आपल्याला सतत हलवत राहून भाजून घ्यायचा आहे. रवा जर तसाच ठेवला तर तो खालून करपण्याची शक्यता असते, त्यामुळे कंटिन्युअसली तो हलवत राहून लालसर असा भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. लाडूची चव असते ती रव्याच्या भाजण्यावर पण फार डिपेंड करते. तुम्ही बघू शकतात इथे आपला रवा छान लालसर असा भाजला गेलेला आहे. हा रवा आता आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. परातीमध्ये काढल्यानंतर हा रवा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. रवा आपण स्प्रेड करून घेणार आहोत, म्हणजे लवकर थंड होईल. त्यानंतर आता कढईमध्ये आपण पुन्हा पाव कप तूप टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये 1.5 वाटी मैदा टाकून घेणार आहोत. ज्या वाटीने रव्याचं माप घेतलं आहे त्याच सेम वाटीने आपण मैद्याचंही माप घेणार आहोत. 1.5 वाटी मैदा टाकून छान असा भाजून घेणार आहोत. मैदा आपल्याला जास्त लालसर असा भाजायचा नाही आहे. मैदा हलका होईपर्यंत आपण तुपामध्ये छान परतवून घेणार आहोत. मैदा टाकल्यानंतर कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आणि मैद्याला असे बबल्स आले की आपण गॅस बंद करून हा मैदाही रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सगळं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मैदाही छान पसरवून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हे मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण साखर वाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये 3 इलायची टाकून घेणार आहे. ॲज फाईन अशी पावडर करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात इथे आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर आपण जी वाटून घेतलेली साखर होती ती आता आपण ॲड करून घेणार आहोत. हे मिश्रण थंड झाल्यावरच आपल्याला साखर ॲड करायची आहे. मिश्रण गरम असताना साखर ॲड केली तर साखर वितळेल आणि हे मिश्रण पातळ होईल. इथे आपण 2 बॅचेसमध्ये साखर ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आपली सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड झाली पाहिजे. आपलं मिश्रण लाडू बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचा लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण तुम्ही घेऊन त्याचा लाडू तयार करून घेऊ शकतात. इथे मी मीडियम साईजचा लाडू तयार करून घेत आहे. ते बघू शकतात किती मस्त व सॉफ्ट असा आपला लाडू रेडी झालेला आहे. खूप छान व मस्त असे हे लाडू रेडी होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे लाडू खूप आवडतात.
तर ह्या दिवाळीला तुम्ही ह्याप्रमाणे नक्कीच लाडू तयार करून बघा, सगळ्यांना फार आवडतील. अगदी साधी सोपी व मस्त अशी ही पद्धत आहे. याच पद्धतीने आता आपण बाकी सगळे लाडू तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये ड्रायफ्रूट्सही ॲड करू शकतात. इथे आपले सगळे लाडू रेडी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.